पुढे पुढे लेट कमान होती लेट कमान होती पोटा रंग जाएगा तेरा बराबर है म्हटले को बोलो सगळे दबले
घालून आपलं आज पाय दिलं पडले पुढे चाललं रे कोण पकडले पकडणे में अच्छा है आपण म्हणलं मग पाय घालून आपलं आज पाय दिलं पडले पुढे चाललं रे कोण पकडले सोडू झालं ते काय करणार आहे पडणार डॉक्युमेंट तिसरं जवान गोल्डन ना लाय हो म्हाका बरोबर असतं
तुमी पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.